तर आज मी न पाहिले एवढे मोठाले खड्डे. आता तुम्ही तर कधी पाहिले नसन. तर सगळ्याले राम राम. मी करन आज माझे उरले सुरले सगळेच कपडे मम्मीने इकडे धुवून टाकले होते, कारण तर उद्या मला जायचं तर वर द्याले. आता जास्त दिवस काही घरी मी राहत नाही, कारण तर मला कोणते कामधंदे राहत नाही. मग असे अगाऊ धंदे करत राहा लागते, आणि हे धंदे करून बी मला येऊन जाते त्रास. इकडे आप्पाजीच बरं आहे, मस्त अंगणात बास टाकून देते, नो टेन्शन. इकडे मम्मी तर आपल्याच कामात राहते. आता पाला बांधत आहे ठीक आहे, पण इकडे गाडीवर पाला ठेवायचं का काम होतं बरं. तशी आज घरी मोठी आजी आली होती, पण ऐन वेळेवर हिची लहान बहीण गेली आहे यवतमाळले. चला आता इकडे बकऱ्या आल्या चरून, म्हणजेच माया काम आलं. आणि माया काम आहे बा इकडे धावत धावत जाऊन मम्मीला आवाज देणार, मम्मी बकऱ्या आल्या. आता बकऱ्या तर दिल्या बा मम्मीनं बांधून, मस्त पाला बी खाताय. पण आता मी काय करू, चला तुम्हाला माझ्या घरासमोरचा रोड दाखवतो. या रोड यवतमाळ ते पांढरकवडा, आणि इथे 24 तास गाड्या चालते ना. आता तर एवढी सवय झाली आहे का रात्री गाड्याचा आवाज नाही आला तर झोप बी लागत नाही. आता मला माहित होतं घराच्या साईडला इकडे नाक्याचं बांधकाम चालू झालंय म्हणून, पण मी काही पाहिलं नव्हतं. तर चला बा म्हणलं आज पाहून टाकू. तर इथं पायवा बांधासाठी गड्डे बिड्डे तर करून झालेच आहे म्हणा. इकडे आता या काकाचं कामही चालूच आहे. आता इकडे पाहून घ्या, हाय बा आमच्या गावातला जुना नाका. आता याला 100 वर्ष तर झालेच असं, पण अजूनही मजबूत आहे, कारण तर जुनं बांधकाम आहे ना. तसा नाका म्हणजे गावातलं एक प्रकारचं फॉरेस्ट ऑफिसच होते वाटते. आता मला काही जास्त माहित नाही. इकडे घरी वापस आलो तर मोठी आजी बसली होती मस्त शॉल गेल गुंडाळून आजीची वाट पाहत. पण माझी आजी कवा आली पार अंधारात भूत बनून. मग मी दिलं बा स्वेटर घाल म्हणलं, बस म्हणलं गुपचाप. तर चला मग आजच्यासाठी ते एवढंच होतं. भेटू आता.